तर जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थानाच्या निमित्तानं तयारी तर सुरूच आहे. दुपारच्या पूजेनंतर तुकोबांना नैवेद्य अर्पण केला जाईल आणि प्रस्थान सोहळ्यासाठी खास नैवेद्य तयार केला जातोय. भाविकांसाठी सुद्धा हाच नैवेद्य प्रसाद म्हणून वाटला जाईल. तर या संस्थांच्या भोजनालयातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल परदेशी यांनी. वारीच्या सगळ्या तयारीमध्ये सगळ्यात महत्वाचा विषय असतो तो म्हणजे आधी विठोबा की मग पोटोबा. आधी विठोबा मग पोटोबा या क्रमानुसार सगळं काही चालतं. देहू देवस्थानच्या आजच्या पालखी प्रस्थानाच्या सगळ्या तयारीमध्ये आज आपण डोकावलेलो आहोत इथल्या किचनमध्ये. या स्वयंपाकघरात जर आपण आलो तर सकाळच्या नाश्त्याची तयारी बरोबर दुपारच्या जेवणाच्या तयारी देखील केली जाते. छानपैकी मिष्टान्न म्हणून दुपारच्या जेवणामध्ये बालुशाही असणार आहे. छान गोड अशी बालुशाही. आता आपण याची चव घेऊ शकत नाही कारण आधी नैवेद्य दाखवला जाईल मग आपण याचा मस्तपैकी उपभोग घेऊ शकतो खाऊ शकतो. अर्जुन दादा आहेत आपल्या बरोबर खास गोंदियावरनं. आजच्या या तयारीसाठी ते इथे येतात. हो ना, आधी विठोबा की पोटोबा? आधी विठोबाची. आधी विठोबा. आज सांगा काय जेवणामध्ये मेनू असणार आहे आज? बालुशाही, भात, सांबर भात, काही बटाटा, गोबी, कोथिंबीर. होय ना, या सगळ्या स्वयंपाकाच्या तयारीत अखंडपणे हरिनामाचा गजर करत राहणं, छानपैकी मौखिक अशा ओव्या म्हणत राहणं, हा अशा मोठ्या मोठ्या मस्त चपात्या तयार केल्या जातात. आणि या चपात्या तयार करत असताना काही अभंग देखील म्हणले जातात. हाच आहे या सगळ्या वारीतला विठ्ठल भाव जो इथे आल्यानंतरच आपल्याला अनुभवता येऊ शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेचं, विशाल परदेशी, न्यूज 18 लोकमत, देऊ. यानंतर एक मोठी बातमी येते ती पाहूयात. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरच्या आणेवाडी टोलनाक्यावरती वारकऱ्यांची अडवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांच्या दिंड्या आळंदीच्या दिशेनं निघालेल्या आहेत. मात्र या दिंडीच्या वाहनांना टोलनाक्यावरती टोल वसुलीसाठी रोखल्यामुळे वारकऱ्यांनी संताप व्यक्त केला. राज्य सरकारनं वारकऱ्यांना टोल माफी जाहीर करून सुद्धा आणेवाडी टोलनाक्यावरती वारकऱ्यांचं वाहन टोल प्रशासनानं तब्बल तासभर रोखून धरलं, त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. पोलिसांनी धाव घेत टोल व्यवस्थापनाला समज देत सर्व वाहनं शेवटी सोडली. सचिन जाधव आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सचिन, किती वेळापासून या वारकऱ्यांना तिथे तात्काळ राहावं लागलं, किती वाजताची घटना? आज सकाळी घडलेली ही घटना आहे. आणि सातारमधला जो आणेवाडी टोल नाका, या ठिकाणी वारकऱ्यांची पायी दिंडी आषाढी वारीनिमित्त जेव्हा या ठिकाणी पोहोचली तेव्हा वारीतली जी वाहनं आहेत त्या वाहनांना टोल वसुलीसाठी या ठिकाणी अडवण्यात आलं. मात्र टोल वसुलीसाठी अडवण्यात आल्यानंतर वारकऱ्यांनी या ठिकाणी गोंधळ घातला, यामुळे एकच तणावाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती. खरं पाहायला गेलं तर वारकऱ्यांच्या गाड्यांना दरवर्षी टोल माफ केला जातो, मात्र यावर्षी टोल प्रशासनानं हा टोल वसूल करण्याचं ठरवलं होतं. यामुळे वारकरी या ठिकाणी संतप्त झाले होते, काही काळ तणाव निर्माण झाला. मात्र भुईंस पोलीस स्टेशन या ठिकाणी तात्काळ पोहोचले आणि नंतर इथली परिस्थिती निवळलेली पाहायला मिळते. मात्र या दरम्यान टोल नाक्यावर वाहनांच्या अनेक रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. मात्र सुदैवानं पोलीस तिथे पोहोचले आणि टोलवरच्या कर्मचाऱ्यांना समज देऊन या वारकऱ्यांच्या गाड्या पुढे सोडण्यात आल्या. इथे एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊयात इतर घडामोडी पाहण्यासाठी. तुम्ही पाहत राहा न्यूज 18 लोकमत.